आजपर्यंत आपण म्हणायचो जगात जर्मनी आणि भारतात परभणी, पण आता एक लक्षात ठेवा, माननीय मोदीजींच्या नेतृत्वात पुढच्या 5 वर्षात भारतच जर्मनीच्या पुढे चालला आहे, त्यामुळे आता परभणी मागे राहू शकत नाही। बंधू भगिनींनो, या ठिकाणी असं देखील काही लोक म्हणतात, बनी तो बनी नाही तो परभणी, आता चालणार नाही, बनी तो बनी अभी ही बनी और बनेगी तो परभणी। कारण मोदीजींच्या नेतृत्वात आता जानकर दिलेले आहेत, अरे मोदीजी पण फकीर आहेत आणि जानकरही फकीर आहेत। आता हे दोन लोक एकत्रित आल्यानंतर या परभणीला कोणीही थांबवू शकत नाही।